केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठाकरे शिवसेनेच्या वतीनं विद्यार्थ्यांना पुस्तक आणि शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं। शासनाकडून पुरेशी पुस्तकं प्राप्त न झाल्यानं मुलांचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही पुस्तकं देण्याचा निर्णय घेतल्याचं मत तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय। दरम्यान मुलांच्या अतिरिक्त पटसंख्येप्रमाणे पुस्तकांची मागणी होते, ती पुस्तकं पुरवली जातात, दिलीच जात नाही असं खोटं गुणी भासू नये असा पलटवार शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला। आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त बालमित्रांनो तुमच्या जे शिक्षणासाठी अडचणी होणार, कारण तिमाहीची परीक्षा 20 दिवसावर आलेली आहे आणि तुम्हाला पुस्तकं जर नाही मिळाली तर अडचण होईल आणि त्याच्यामुळे तुम्ही ती पुस्तकाचा वापर करा आणि त्याच्यातून चांगलं शिकून घेऊन पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगलं असं यश मिळवा ह्या शुभेच्छा देतो। माझ्या असं सुद्धा लक्षात आलेलं होतं की काही शाळांना पुस्तकं मिळालेली नव्हती। या संदर्भात मी चौकशी केली तर मुलांची संख्या ज्याला वाढते त्याला अतिरिक्त जी पुस्तकं लागतात त्याची मागणी मुख्याध्यापक करतात आणि त्यांना ती पुस्तकं देण्यात येतात। ही नेहमीची प्रोसिजर आहे आणि त्याच्यामुळे त्याबाबत जर कोणी मुद्दाम असं करण्याचा प्रयत्न केला असेल की जणू काही शासन देत नाही म्हणून आम्ही दिलं, असं बिलकुल नसतं। तरी पण थोडासुद्धा उशीर होऊ नये याच्या संदर्भात अतिशय स्ट्रिक्ट सूचना मी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत। कारण काय होतं की ही दरवर्षीची प्रोसिजर आहे की जेवढी मागणी नोंदवलेली असते शाळांनी तेवढी पुस्तकं त्यांच्याकडे आलेली असतात, पण काही वेळेला त्यांच्याकडे ॲडमिशन्स वाढतात आणि अशा वेळेला अतिरिक्त जी मागणी केली जाते ती डिपार्टमेंटकडून येतेच। आता अतिरिक्त मागणी केल्यानंतर तिथं मागणी पोचून ते येईपर्यंत काही काळ जातो, मग तेवढ्या पिरियडमध्ये दिलीच गेली नाही असं जर खोटं कोणी बोलत असेल तर ते चुकीचं आहे। परंतु असं सुद्धा बोलण्याची संधी कोणाला मिळता कामा नये, एवढी आपली यंत्रणा क्विक पाहिजे, एवढं मी त्यांना सूचना दिलेल्या अधिकाऱ्यांना। आणि असं नाही झालं तर मग संबंधित अधिकारी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।